निवडणूक लागाय पाहिजे का नको? निवडणूक नको. निवडणूक लागली तर काय होईल? वाटून लागेल. प्रत्येक पक्षाची मीटिंग घेऊन प्रत्येक पक्षातली दोन दोन माणसं घ्यायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कारखाना वाचला पाहिजे. पक्षावर जाऊन का उपयोग आहे? अच्छा, कोणी बिनविरोध चाललेलं चांगलंच आहे नाही. आता एकच पक्ष करून वाजवायला लावली त्या मला. आम्ही काम करून ऊस गारवून आम्ही बोजात मेलोय. आपल्या गोकुळ संघाची सुधन सेंद्रिय खते, खत दमदार तर पीक जोमदार. चला तर मग गोकुळची सुधन खते वापरू, आरोग्यदायी सेंद्रिय शेती करू. दर्शक हो नमस्कार. कोल्हापुरी कारभार अर्थात के न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. भोगावती सहकारी साखर कारखान्याची पावसामुळे थांबलेली इलेक्शन आता नुकतीच सुरू झालेली आहे. येत्या 25 ऑक्टोंबरला अर्जांची छाननी होईल. 26 ऑक्टोंबर रोजी वैध उमेदवारांची यादी प्रसारित केली जाईल. त्यानंतर 9 नोव्हेंबरपर्यंत माघार घेण्याची मुदत आहे. त्यानंतर 10 तारखेला चिन्हांचं वाटप होईल आणि 19 तारखेला मतदान होईल. त्यानंतर 20 तारखेला मतमोजणी होईल. अशा प्रकारचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. सर्वच पक्षांनी गावनिहाय भेटींना, शिवार संवाद अशा वेगवेगळ्या माध्यमातून सर्व समाजांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न देखील सुरू केलेला आहे. प्रत्येकाचं म्हणणं आहे की आपणच कारखाना चांगल्या पद्धतीने चालवू शकतो, त्यामुळं आमचंच पॅनल येणं अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु या कारखान्याचा खरा मालक असणारा ऊस उत्पादक, या ऊस उत्पादकाची नेमकी भावना काय आहे, त्याची नेमकी मागणी काय आहे, याकडं आपलं लक्ष जाणं अतिशय गरजेचं आहे. त्याचसाठी आमच्या के न्यूजच्या वतीनं या सर्व समाजांच्या थेट शिवारात जाऊन भेटी घेऊन त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, कारखान्याच्या इलेक्शनबद्दल त्यांचं व्यक्तिगत मत काय, याचा सर्वच्या सर्व लेखाजोखा आपण या निमित्तानं आपल्यासमोर आम्ही मांडत आहोत. नमस्कार. नमस्कार. आपलं नाव? महेश नारायण पाटील, राहणार सोडली खालसा. या सुरू असलेल्या निवडणुकीबद्दल आपलं मत काय? आता काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारखाना वाचला पाहिजे. कारखाना वाचून शेतकऱ्यांच्याकडे त्यांनी म्हणजे आता सगळ्यात आधार म्हणजे कारखाना शेतकऱ्यांचा आधार आहे. काय त्यानंतरनं जसा कारखाना आता इलेक्शन म्हणतात तसं बिनविरोध इलेक्शन होऊन खर्च कमी होऊन बाबा कारखाना वाचवून 4 पैसे कसं शेतकऱ्यांनी मिळतील याचा या येणाऱ्या पार्टीने किंवा संचालक असतील त्यांनी हे शेतकऱ्यांचा पहिला विचार करूनच मग त्यांनी बिनविरोध करून आपलंच कारखाना वाचवण्याचा प्रयत्न करावा. ही म्हणजे आमची पण इच्छा आहे, सगळ्या शेतकऱ्यांची पण आहे. आणि त्याचा विचार म्हणजे ती बी खुद्द म्हणजे संचालक बॉडी आहे ती पण शेतकरीच आहेत. काय त्यानंतरनं म्हणजे कारखाना वाचला पाहिजे हे येणाऱ्या पक्षानं का चांगला निर्णय करून बिनविरोध ही घ्यावं अशी सर्वांची इच्छा आहे. मामा नमस्कार. नमस्कार. आपलं नाव कसं? शंकर रामचंद्र पाटील, सडोली. काय आता परिस्थिती बघितली तुम्ही कारखान्याची किंवा आजपर्यंतची मागची बघितली तर आता येणाऱ्या निवडणुकीत कुणाकडे सत्ता जायला पाहिजे किंवा कसं चालवायला पाहिजे कारखाना असं तुम्हाला काय? जाण्यापेक्षा काय आहे माहिती आहे का, आता साहेबांचा विचार जो आहे पेन साहेबांचा की काय सगळ्या पक्षी घेऊनशान मिटवून कारखाना चांगला चालावा हीच अपेक्षा प्रत्येकाची आहे आणि साहेबांची तीच प्रत्यक्ष आहे. मग तिने बाकीच्यानी काय करायचं ते ठरवायचं. हां म्हणजे पेन साहेबांची सुद्धा भूमिका आहे की कारखाना जर आपला चालवाय असला तर बिनविरोध व्हायसाठी काय अडचण नाही, फक्त प्रत्येकाच्या सहमतीतून ही बिनविरोधची टीम तयार व्हायला पाहिजे असं वाटतं. आपलं नाव कसं? राजाराम गवळी. गाव लेवलला आम्ही पूर्वीपासून काँग्रेसमध्ये आहे, बरोबर आहे. पण आत्ता कसं झालं आहे इथं सगळ्या पक्षाच्या म्हणजे दोन्ही पक्षांनी पण मग जेवढी पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षांनी मिळून ह्या कारखान्याची आता वाट लागत आलेली आहे आणि त्यो आता सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी करून प्रत्येक पक्षातले एक दोन शिटा घेऊन मिटवून कारखाना चांगला चालवावा एवढ्या आमची भूमिका आहे, दुसरं काही नाही आमचं. समजा जर बिनविरोध कारखाना करावायचा झाला तर कुठल्या पक्षाचे किती सीटा अशा वेळेस असं जर वाद लागला तर तुमचं त्यावेळी काय होत आहे? ते त्यांनी ठरवायचं हो, त्यांनी जे पक्ष आता एक बाबा मोठा पक्ष आहे त्याच्या 1-2-3 सीटा घ्यायला लागतात किंवा एक छोटा पक्ष आहे त्याची 1 सीट घ्यायला लागते अशा पद्धतीने तिने सीटा घ्याय पाहिजे त्याच्या. हां म्हणजे पक्ष छोटा असले किंवा लहान असले पण प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. समजा जर 10 पक्ष असेल तर त्यात सीटा किती वाटणेल्या आहेत त्यात, मग मोठा पक्ष असला तर मोठ्या पक्षातनं मोठ्या 2 सीटा घ्यायच्या, त्याच्यापेक्षा 1 घ्यायची, त्याच्यापेक्षा जर मोठा असला तर त्याच्या 3 घ्यायच्या अशा पद्धतीने तिने घेऊन छान त्याचं चांगल्या तऱ्हेनं कारखाना पुढे चालवावा अशी आमची भूमिका आहे. हां म्हणजे आमची दुसरी काही भूमिका नाही आहे. समजा जर बिनविरोध करायचा झाला तर अशा पद्धतीने जर मार्ग काढला तर ते होऊ शकते असं ह्या सभासदांचं म्हणणं आहे की अवघड नाही अजिबात? मग ते त्यांनी केलं तर ते अवघड नाही हो, पण ते प्रत्येकजण म्हणणार
माझी एवढी माणसं आहेत माणसं पाहिजे माझे मग ह्या गावातला मग रुसला त्या गावातला रुसला माझं मग सगळे जर तुम्ही रुसले म्हटले तर मग प्रत्येक गावातली चर्चा घ्या आणि करा प्यानेल त्याचं काय शक्य नाही असंच आम्ही म्हणतो हां मग तेच एवढंच आमचं म्हणणं आहे दुसरं काही नाही थोडक्यात काय बिनविरोध व्हायला पाहिजे बिनविरोध झाले तर चांगलंच आहे हो कारण बिनविरोध झाले तर तेवढा खर्च वाचला किती तुम्ही खर्च करताय तो कोणाला देताय तो दुसरा कोण खातोय खाणारा सभासदाला तुम्ही देताय काय ते तुमचेच पुढाऱ्यांचे सगळे याचे असते मामा तुमचं नाव कसं सत्तापार राजू पाटील निवडणूक लागली आहे तुम्हाला माहिती आहेच ना हा हाय मग निवडणूक लागाय पाहिजे का नको निवडणूक नको प्रत्येक पक्षाची मिटिंग घेऊन प्रत्येक पक्षातली दोन दोन माणसं घ्याय पाहिजे बरं निवडणूक लागली तर काय होईल वाटून लागेल मग कुठल्या पक्षाला एका जायला पाहिजे काय एका पक्षाला जाऊन कसं जमेल जे पक्ष आहे त्यातली दोन दोन माणसं घ्याय पाहिजे म्हणजे सगळ्याच पक्षातली दोन दोन एक पक्षातली बरं मग त्यांना काय होईल असं तुम्हाला वाटतं चांगलं होईल चांगलं होईल नाही पुढं काय होईल ते होईल आता एकच पक्ष करून वाजवाय लावली जा मला साखर नाही 5-6 वर्षाची आणि माझा ऊस बी तिकडे बंद केला आता ऊस घालाय पाहिजे त्याशिवाय कारखाना चालणार नाही घाली उन्हाळ ऊस आहे माझा थोडा बिल लवकर देत नाही मग कुणीकडे जाणार चांगला चाललं तर कारखान्याला घालणार चांगला चालू घाली उठू की म्हणजे बिनविरोध व्हायला पाहिजे होय बिनविरोध व्हायला पाहिजे मग आपलं नाव कसं माझं नाव विजय कुमार पंडित कुठल्या पक्षाकडे कारखाना गेल्यानंतर चांगला चाललं कारखाना हा बिनविरोध निवडणुकीच्या दृष्टीनं सर्व नेते सर्व पक्ष नेत्याने पावलं उचलावं माझी अपेक्षा आहे मामा नमस्कार नमस्कार तुमचं काय मत आहे की कुठल्या पक्षाकडे जर कारखाना गेला तर चांगला चालला असं तुम्हाला काय वाटतं नाही कोणी बी चांगल्या पद्धतीने चालवावं एवढंच बिनविरोध चालवावं किंवा चांगल्या पक्ष चांगल्या पद्धतीने चालवावा एवढंच नाही पक्षाकडं कुठलं जायला पाहिजे की नाही पक्षाकडे काय जाऊन पक्षाकडे जाऊन काय उपयोग आहे अच्छा कोणी बिनविरोध चाललेलं चांगलाच आहे नाही मग बिनविरोध म्हणजे एखाद्या पक्षाने कुठल्या द्यायला पाहिजे काय कसं असं काय नाही एका पक्षाकडे कुठलं द्यावं असं बी काय नाही खरं चांगला चालावा एवढंच आहे म्हणजे विचार नाही नाही पण सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन चालतं आहे सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन काम करावं अच्छा बरोबर म्हणजे कारखान्यात इलेक्शन न लागता आपल्याला ही बिनविरोध व्हायला पाहिजे व्हायला पाहिजे आपलं नाव कसं माझं नाव उत्तम वसंत पाटील वाघवडे तालुका राधानगरी आपल्याला तर माहिती असेलच की आता भोगवत कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आहे त्याप्रमाणे कार्यक्रम पण सुरू आहे तर इलेक्शन लागायला पाहिजे किंवा नाही ह्याबद्दल तुमचं मत काय मी एक ऊस उत्पादक या नात्यानं जर बोलायचं झालं तर माझं एक स्पष्ट मत असं आहे की ही निवडणूक न लागता सर्व पक्षांनी एकत्र येऊन कारखान्याच्या कुठेतरी ऊर्जितावस्थेला आणण्यासाठी एकंदरीत ही मिटवलेली चांगली आहे खर्च पण वाचल आणि कारखान्याच्या हिताचा विचार करून येणाऱ्या बॉडीन चांगल्या पद्धतीने कारखाना चालवून कारखान्याला ऊर्जित अवस्थेत आणणं पाहिजे म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की ही कारखान्याची निवडणूक यावर्षी म्हणजे आर्थिक अडचणीत कारखाने असल्यामुळे ही बिनविरोध व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे व्हावी बरोबर बिनविरोध व्हावी अशी आमची इच्छा आहे आणि कुठल्याही पक्षाला एका सत्तानं देता सर्व पक्षांनी एकत्र येऊनच आपण तिथं संचालक मंडळ निर्माण करावं अशा प्रकारचं तुमचं म्हणजे म्हणणं आहे मत आहे होय इथं कुठल्याही पक्षाचा विचार एकत्र सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन ही निवडणूक एकत्र लढवावी असं म्हणजे करावी बिनविरोध असं आपली इच्छा आहे मी आनंद रायकर राहणार मोडे तालुका राधानगरी आतापर्यंत पक्षाचं म्हटलं तर मी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व करतोय मी सभासद या नात्यान मग आता तुम्ही काँग्रेसचं प्रतिनिधित्व करताय तर तुम्हाला काय वाटतं की येणारी इलेक्शन ही कशा पद्धतीने व्हायला पाहिजे आता पक्षीय हे सरळ बाजूला ठेवूया आणि सभासदांच्या हिताच्या दृष्टीनं आता तरी सभासदांचं हित लक्षात घेता पक्ष बाजूला जाऊन सर्व पक्षीय आणि ते पण सभासद कारखाना ऊर्जित अवस्थेला कोण आणतील अशी लोकं तिथं मंडळी पाठवली पाहिजे आजपर्यंतचा इतिहास असं सांगतो आहे पक्ष बाजूला राहून दे येणाऱ्या सर्व संचालक बोर्डाने आत्तापर्यंतच्या भ्रष्टाचाराच्या बोजाखालीच कारखाना दडपला गेला आहे असं वाटतं आहे त्याच्यामुळं निवडणुका न लागता बिनविरोध होऊन ते पण स्वच्छ प्रतिमेची आणि सर्व पक्षीय तिथं लोक पाठवली पाहिजेत असं माझं मत आहे धन्यवाद अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या कोल्हापुरी कारभार म्हणजेच KK News चॅनेलला सबस्क्राईब करा